इयत्ता तिसरीच्या मॅथ्स अभ्यासाला सुरुवात करतो. मॅथ्समध्ये आपला पहिला टॉपिक आहे इंट्रोडक्शन ऑफ इंट्रोड्युसिंग ऑफ टू जॉमेट्रिकल फिगर्स. आता जॉमेट्रिकल फिगर्समध्ये येतं दुसरीमध्ये आपण काय काय पाहिलेलं आहे, स्क्वेअर पाहिलेलं आहे, रेक्टॅंगल पाहिलेलं आहे, सर्कल पाहिलेलं आहे, त्याच्याविषयी आपण आज करायचं त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय पाहिजे बघा, कॉर्डिनेटर्स. कॉर्डिनेटर्स म्हणजे काय, तर अशा आकार की ज्या आकाराला चार साईड्स असतात. किती साईड्स असतात? चार साईड्स असतात आणि काय असतात? चार कॉर्नर्स असतात. मग अशा प्रकारे तो आकार कसा येईल, म्हणजे त्याच्या साईड्स कशाही असतील, लांब असतील, छोट्या असतील, असं असतील, ते पण किती असणार आहेत? टोटल साईड्स फक्त चार. म्हणजे इथं काही आकार आपल्याला दिलेले आहेत बघा. आता ही पहिली आकृती आपण जर पाहिली तर याला काय, 1 2 3 4 साईड्स आहेत आणि 1 2 3 4 कॉर्नर्स. अशा प्रकारे ही पण आकृती आहे. अच्छा, या तिन्ही आकृत्या वेगवेगळ्या आहेत, ठीक आहे. तिन्ही आकृत्यांमधले साईड्स काय, साईड्सचं डिस्टन्स काय आहे, कमी जास्त आहे. पण या काय आहेत, यांच्यामध्ये सिमिलॅरिटी काय आहे, तर यांच्यामध्ये त्या सगळ्या आकृत्यांना चार साईड्स आहेत आणि चार काय आहेत, असे कॉर्नर्स आहेत. त्यामुळे आपण अशा प्रकारे चार साईड्स आणि चार कॉर्नर्स असणाऱ्या कोणत्याही आकृतीला काय म्हणायचं आहे, कॉर्डिनेटर्स. आता कॉर्डिनेटर म्हणजे याला मराठीमध्ये काय म्हणतात, चौकोन म्हणतात. काय म्हणतात? चौकोन. म्हणजे ज्याला चार बाजू आणि चार कोण आहेत अशी कोणतीही आकृती. आता त्याच्यानंतर आपण पाहूया ट्रायंगल्स. ट्रायंगल्समध्ये आपण पाहिलेलं आहे जसं कॉर्डिनेटर्समध्ये किती साईड्स असतात, 4 साईड्स आणि 4 कॉर्नर्स. तर ट्रायंगल्सला काय आहे, 3 साईड्स. बघा, 1 2 3 3 साईड्स अँड 1 2 3 अशा प्रकारे काय आहे, 3 कॉर्नर्स आहेत. म्हणजे ज्या फिगरला 3 साईड्स आणि 3 कॉर्नर्स असतात त्या फिगरला आपण काय म्हणतो, ट्रायंगल्स. काय म्हणतो? ट्रायंगल्स. मग तो ट्रायंगल असा असेल, असा म्हणजे तो कोणत्याही शेपमध्ये असेल, फक्त त्याचं काय आहे की 3 साईड्स आणि 3 कॉर्नर्स असले पाहिजेत. मग आपण त्या आकृतीला काय म्हणणार आहोत, ट्रायंगल. अशा प्रकारे हा सर्कल, की जो काय आहे, कर्व रेषाने काय आहे, पूर्ण बंद झालेली आकृती आहे. काय आहे? कर्व रेषेने बंद झालेली आकृती आहे, त्याला आपण काय म्हणतो, सर्कल. आता हे आपण पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये कॉर्डिनेटर्समध्ये काय आहे, तर एक दोन फिगर्स आपण पाहिलेले आहेत, रेक्टॅंगल आणि स्क्वेअर. हे दोन्ही वेगवेगळे प्रकार असले तरी ते कशातलेच आहेत, कॉर्डिनेटर्समधलेच आहेत. कारण स्क्वेअर आणि रेक्टॅंगलला सुद्धा काय असतात, चार साईड्स असतात आणि चार कॉर्नर्स असतात. पण त्याच्यामध्ये थोडंसं काय फरक आहे बघा, इतर कॉर्डिनेटर्समध्ये काय आहे, त्याच्या चारही साईड्स कोणत्याही साईडच्या असू शकतात. पण पहिल्यांदा आपण पाहूया रेक्टॅंगलमध्ये काय आहे, रेक्टॅंगलमध्ये काय आहे. रेक्टॅंगलची मी एक आकृती काढलेली आहे बघा. आता ही आकृती पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल काय, तर ह्या रेक्टॅंगलच्या अपोजिट ज्या साईड्स आहेत, ह्या साईड्स काय आहेत, इक्वल लेंथच्या आहेत. म्हणजे ही साईड जेवढ्या लेंथची आहे त्याच लेंथची ही साईड आहे. त्याची अपसाईड ज्या लेंथची आहे, डाऊन साईड सुद्धा काय आहे, त्याच लेंथची आहे. बघा, आता मी तुम्हाला असं इथे एक कार्ड दाखवते. आता हा कार्ड बघा, हा कार्डचा शेप कोणता आहे, रेक्टॅंगल. कशावरून आपण म्हणून समजू शकतो बघा, रेक्टॅंगलचे आपली ही जी लेफ्ट साईड आहे, राईट साईड आहे आणि ही लेफ्ट साईड आहे, ह्या दोन्ही कशा आहेत, लेंथला अगदी इक्वल आहे, सेम टू सेम आहे. आणि त्याची अपसाईड आणि डाऊन साईड ह्या दोन्ही साईडची ही जी लेंथ आहे ती काय आहे, अगदी सेम टू सेम आहे. म्हणून आपण या शेपला काय म्हणतो, रेक्टॅंगल म्हणतो. आता बघा रेक्टॅंगल्स, आता हे जे आपण पाहिलं त्याच्यावर आपण काय म्हणू शकतो, द अपोजिट साईड्स ऑफ अ रेक्टॅंगल आर इक्वल इन लेंथ. द अपोजिट साईड्स म्हणजे विरुद्ध बाजू फिगरच्या काय, अपोजिट साईड्स ज्या आहेत त्या कशा आहेत, इक्वल इन लेंथ आहे. अशा फिगरला, अशा आकृतीला आपण काय म्हणणार आहोत, रेक्टॅंगल. त्यानंतर आपल्या सर्वांच्या ओळखीचं एक शेप आहे. आता बघा, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, तुम्हाला सगळ्यांची जी ओळखी जी आहे काय आहे सांगा, बघून ओळखलं ना, चेसबोर्ड. बरोबर, हा चेसबोर्ड असेल. आता ह्या चेसबोर्डची चारही साईड्स बघा तुम्ही कशा आहेत, इक्वल इन लेंथ आहे. आपण थोडंसं चेक करून बघूया. आता मी काय करते की त्याचा हा जो कॉर्नर आहे तो इकडच्या लास्टच्या कॉर्नरला येऊन टेकवते. बघा काय झालं, सेम टू सेम लेंथ आहे, कुठंही एक्स्ट्रा नाही आहे, खालची बॅक साईडसुद्धा एक्स्ट्रा नाही आहे.
आलेली नाही. त्याच पद्धतीने जर मी हे अपसाइड खालच्या साईडला जरी चेक केली तरी ती काय असणार आहे, इक्वलिंग लेंथ असणार आहे. किंवा मी अपोजिट साईड्स जरी अशा मी एकमेकांवरती ठेवून बघितल्या तरी त्या काय असणार आहे, इक्वलिंग लेंथ, कुठेही कमी किंवा जास्त असणार नाही. यावरून आपल्याला काय लक्षात येतं, तर जो स्क्वेअर आहे त्या स्क्वेअरचा देखील मी स्क्वेअर सुद्धा इम्प्रो केलेला आहे बघा. ह्या स्क्वेअरच्या ज्या चार साईड्स असतात त्या चारही साईड्स कशा आहेत, इक्वलिंग लेंथ आहे. जसं की मी आता तुम्हाला चेसबोर्डचं दाखवलं, त्याचप्रमाणे आपण जो कॅरम खेळतो त्या कॅरमचा सुद्धा जो बोर्ड असतो आपला तो सुद्धा कोणत्या शेपमध्ये असतो, स्क्वेअर शेपमध्ये असतो. आपण जी सापशिडी खेळत असताना क्यूब वापरतो ती क्यूब सुद्धा कशी असते, त्याचा शेप कोणता असतो, तर त्याचा सुद्धा शेप काय आहे, स्क्वेअर शेपमध्येच तो असतो. आता याच्यावर आपण काय म्हणू शकतो, तर ऑल द एजेस ऑफ अ स्क्वेअर आर ऑफ इक्वल लेंथ. ऑल द एजेस ऑफ अ स्क्वेअर आर द इक्वल लेंथ. बघा स्क्वेअरच्या सगळ्या साईड्स कशा असतात, लेंथनी काय असतात, ह्या बोत साईड्स चारही साईड्स काय असतात, इक्वल लेंथच्या असतात. हे रेक्टॅंगल आणि स्क्वेअर हे क्वाड्रिलेटरल मधलंच एक पार्ट अशा प्रकारे. आता आपण काय बघितलं आहे, क्वाड्रिलेटरल्स, क्वाड्रिलेटरल्समध्ये वेगवेगळे प्रकार असू शकतात. त्यातलं स्क्वेअर आणि रेक्टॅंगल आणि स्क्वेअर हे दोन प्रकार आपण पाहिले, ट्रायंगल आणि सर्कल्स हे आपण पाहिले. आता आपण काय करूया की एका चार्टच्या आधारे प्रत्येक शेपचे एजेस आणि कॉर्नर्स आणि त्यांची नावं पाहू. ठीक आहे, आता बघा मी इथं एक चार्ट तयार केलेला आहे. या चार्टमध्ये चार कॉलम आहे. पहिल्या कॉलममध्ये आहेत वेगवेगळे फिगर्स, दुसऱ्या कॉलममध्ये आहे नेम ऑफ फिगर्स. म्हणजे मी काय केलेलं आहे, हे जे फिगर्स काढलेले आहेत त्याची काय करायची आहे, नावं काय करायची आहे इथं लिहायची आहे. त्याच्यानंतर इथं काय आहे, नंबर ऑफ एजेस, नंबर ऑफ एजेस या कॉलममध्ये मला काय लिहायचं आहे, या फिगर्सचे एजेसचे नंबर्स लिहायचे. तर लास्ट फिगरमध्ये मला काय लिहायचं आहे, या फिगर्सला जे कॉर्नर्स आहेत ते कॉर्नर्स कुठे लिहायचे मला, या लास्ट कॉलममध्ये लिहायचे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक सॉल्व करून दिलेलं आहे बघा, हा काय आहे, क्वाड्रिलेटरल आहे. त्याचं नाव जे आहे ते सेकंड फिगर कॉलममध्ये मी लिहिलेलं आहे, क्वाड्रिलेटरल्स. मग या क्वाड्रिलेटरल्सला एजेस किती आहेत बघा, 1, 2, 3, 4 ते मी कुठं लिहिलेलं आहे, तो नंबर एजेसच्या कॉलममध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर लास्ट कॉलममध्ये काय येणार, कॉर्नर्स, म्हणजे इथं जे फिगर दिलेले आहे त्याचे कॉर्नर्स काउंट करायचे आणि ते कुठं लिहायचे, या लास्ट फिगरमध्ये लिहायचे, या लास्ट कॉलममध्ये लिहायचे. आता इथं आपल्याला सेकंडमध्ये काय दिलेलं आहे, सेकंड रोला तर एक रेक्टॅंगल दिलेलं आहे, रेक्टॅंगल. मग पहिल्यांदा आपण त्याचं स्पेलिंग लिहूया, RECTANGLE, रेक्टॅंगल. आता हे रेक्टॅंगलचं स्पेलिंग नाव लिहिल्यानंतर आपल्याला काय लिहायचं आहे, एजेस लिहायचे. एजेस काउंट करा, 1, 2, 3 and 4. इथं काय करायचं आहे, आपण 4 एजेस लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा 1, 2, 3, 4 कॉर्नर्स आहेत. आपल्याला इथं काय करायचं आहे, हे 4 कॉर्नर्स लिहायचे आहे. आता त्याच्यानंतर आहे आपला हा शेप. हा शेप कोणता आहे, आत्ताच आपण इथं बांधलेला आहे. हा शेप कोणता आहे, स्क्वेअर शेप आहे. आपण त्याचं नाव पहिल्यांदा लिहूया, SQUARE, स्क्वेअर. स्क्वेअरला साईड्स किती आहेत बघा, 1, 2, 3, 4. मग साईड एजेसच्या कॉलममध्ये किती काय नंबर येणार आहे, 4 नंबर येणार. त्यानंतर कॉर्नर्स बघा, 1, 2, 3, 4. कॉर्नर किती येणार, 4 येणार. त्याच्यानंतर आपण काय पाहणार आहोत, ट्रायंगल. हा काय आहे, ट्रायंगल, TRIANGLE, ट्रायंगल. आता या ट्रायंगलला एजेस किती आहेत बघा, साईड्स म्हणजेच एजेस किती आहेत, 1, 2, 3. 3 एजेस आणि 3 कॉर्नर्स. आता हा लास्टला जो शेप आहे हा कोणता शेप आहे, सर्कल शेप आहे. त्याचं स्पेलिंग काय आहे, CIRCLE, सर्कल. आता सर्कल तुम्ही जर लक्ष देऊन पाहिलं तर या सर्कलला कुठे एजेस दिसतात, करे नाही. कॉर्नर्स दिसतात, नाही.
याचा अर्थ काय आहे की याचा हा जो सगळा साइड ही साइड्स आहे कशी साइड आहे जी कर्व साइड आहे त्यामुळे या साइडला काय आपण म्हणत करणार आहोत नो एजेस एंड नो कॉर्नर सर्कलला काय आहे कॉर्नर किंवा एजेस नाही अशा प्रकारे आपण काय करायचे इथं जो चार्ट कंप्लीट केलेला आहे असाच चार्ट तुमच्या टेक्स्टबुक मध्ये पेज नंबर 3 वरती आहे तो तुम्ही कंप्लीट करायचा आहे आणि तसंच आपल्या घरात आसपास या वेगवेगळ्या शेपमध्ये ज्या वस्तू दिसतात त्यांचे काय करायचे आहे नोटबुकमध्ये चित्र काढायचे आणि त्या चित्रामध्ये कोणता शेप लपलेला आहे त्याचं नाव तिथे समोर लिहायचं आता आपण ज्योमेट्रिकल फिगर्स पाहू आता या ज्योमेट्रिकल फिगर्समध्ये काही गमती जमती पण असतात काही मजेशीर गेम पण असतात त्यातलाच एक गेम आहे टँगम टँगम म्हणजे काय तर एक पेपरच्या शीटवरती काय करायचे आहे वेगवेगळे भौमितिक आकार आपण काय करायचे ठराविक शेपमध्ये काय करायचे कट करायचे आणि त्यापासून वेगवेगळे पझल्स तयार करायचे असतात म्हणजे टँग्राम इन शॉर्टमध्ये हा एक पझल आहे जो आपण काय करतो एका पेपरवरती तयार करत असतो आणि हे कशा आहे तर 5 पीसमध्ये किंवा 7 पीसमध्ये टँग्राम तयार केला जातो आज आपण काय करणार आहोत तर 5 पीस टँग्राम काय करणार आहोत कसा तयार करायचा हे शिकणार आहे त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर असा स्क्वेअर शेपमध्ये पेपर घ्यायचा आहे आता ह्या पेपरवरती मार्किंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला बोर्डवरती दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात मग तुम्ही तुमच्याकडे असणारा क्राफ्ट पेपर जरी तुम्ही घेतला तरी आपण त्याच्यावरती सुंदर काय करू शकतो टँग्रामचं पझल तयार करू शकतो आता आपण कसं पझल तयार करायचं आहे बघा सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे की हा स्क्वेअर शेप आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपण ही साईड या साईडला फोल्ड करायची आणि कडी घालायची मग आपल्याला काय मिळेल तर इथला सेंटर पॉईंट मिळेल आणि इथला एक सेंटर पॉईंट मिळेल बरोबर आता हे दोन सेंटर पॉईंट मिळाल्यानंतर काय करायचं आहे पेपर पुन्हा ओपन करायचं आहे आणि अपसाईड पुन्हा काय करायचे आहे खाली डाऊन साईडवरती प्रॉपर काय करायचं आहे कॉर्नर्सवरती कॉर्नर्स आणून काय करायचं आहे इथं कधी प्रेस करायची आहे त्यामुळे आपल्याला काय मिळेल ह्या दोन्ही साईडला म्हणजे लेफ्ट साईड आणि राईट साईडला काय मिळणार आहे आपल्याला सेंटर पॉईंट मिळणार आहे आणि ह्या दोन्ही रेषा जिथे एकत्र येतात तिथला आपला काय असणार आहे हा पूर्ण पेपरचा काय मिळणार आहे आपल्याला सेंटर पॉईंट अशा प्रकारे आपण पहिल्यांदा काय काढून घ्यायचं आहे तर आपला जो स्क्वेअर पेपर आहे त्या स्क्वेअर पेपरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अपसाईडचं सेंटर पॉईंट म्हणजे चारही साईडचे काय करायचे आहेत सेंटर पॉईंट आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि नंतर पूर्ण पेपरचा जो मध्ये असणारा सेंटर पॉईंट हा काढायचा आहे आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला काय करायचे आहे पट्टी आणि पेन्सिल घ्यायची आहे पट्टी आणि पेन्सिल घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत तर हा जो अपसाईडचा सेंटर पॉईंट आहे तो आणि इकडचा जो राईट साईडचा जो सेंटर पॉईंट आहे तो काय करणार आहोत आपण अशा प्रकारे पट्टीने काय करणार आहोत जोडून घेणार आहोत अशा प्रकारे आपल्याला काय करायचे दोन्ही सेंटर पॉईंट जोडून घ्यायचे आता हा जोडून घेतल्यानंतर हा जो अप कॉर्नर आहे तो आणि हा पेपरचा जो मधला सेंटर पॉईंट आहे तो हे दोन्ही पण आपण अशाच प्रकारे जोडून घेणार आहोत बघा हे दोन्ही आपण काय केलेले आहे अशा प्रकारे जोडून घेतलेले आहे त्याच्यानंतर हा जो मधला पॉईंट आहे तो आणि पेपरचा सेंटर पॉईंट हा आपण पुन्हा काय करायचा आहे पट्टीने जोडून घ्यायचा आहे लाईन पट्टी अगदी सरळ दोन्ही पॉईंटवरती धरायची आहे त्याच्यानंतर पट्टी सेंटरला प्रेस करून धरायची आणि काय करायचं आहे पूर्ण लाईन धरायची आपली पेन्सिल उचलायची नाही ठीक आहे आता आपल्याला हा एवढा शेप मिळाला आता आपल्याला काय करायचं आहे हा सेंटर पॉईंट तिथल्या सेंटर पॉईंटला काय करायचं आहे जॉईन करायचं आहे बघा आणि दोन्ही पट्टीवरती दोन्ही सेंटर पॉईंट ऍडजस्ट करून घ्यायचे पट्टी एका हाताने प्रेस करून धरायची आहे आणि त्याच्यानंतर पेन्सिलने आपल्याला काय करायची अशी लाईट ओढायची आहे बघा आपल्याला 1 2 3 4 पीस झाले आपल्याला अजून एक पीस करायचं आहे तो आपण असा करू हा सेंटर पॉईंट आणि हा कॉर्नर पॉईंट हे आपण काय करूया पट्टीने अशा प्रकारे जोडून घेऊ ठीक आहे आता बघा काउंट करून किती झाले पॉईंट आपले 1 2 3 4 5 पीस झाले आता हे आपल्याला लक्षात राहावे म्हणून आपण काय करूया पहिल्यांदा याच्यावरती नंबर्स लावूया 1 2 3 4 5 आता अशा प्रकारे आपले नंबर पेपर तयार झाल्यानंतर जिथून जिथून आपण लाईन ड्रॉ केलेली आहे तिथून काय करायचं आहे आपल्याला तो पेपर
कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या कार्ड पेपरवरती ना ह्या अशा प्रकारे चित्र तयार होईल. तेव्हा तुम्ही कार्ड पेपरवरती ह्या जशा बोर्डवरती दाखवले तशा लाईन्स ड्रॉ केल्या की हा असा पेपर तयार होईल. आता ह्या पेपरवरती काय करायचं आहे आपल्याला, जिथं लाईन्स आहेत तिथं आपल्याला तो काय करायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. मग हे कट केल्यानंतर आपल्याला ह्या पेपरचे किती पीस मिळतील, अगदी बरोबर 5 पीस मिळतील आपल्याला. मग या 5 पीसचे आपल्याला काय करायचे आहे, वेगवेगळे काय करायचे आहे, आकार तयार करायचे आहेत. जसं की त्याच्यापासून एखादं कॅट तयार करा, डॉगी तयार करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यापासून जितक्या वेगवेगळ्या शेप्स तयार करता येतील तशा तुम्ही तयार करा. त्याच पद्धतीनं मी एक तुम्हाला शेप करून दाखवते. आता हे बघा, आपण जे हे कट केलं, हे कट केल्यानंतर हे जे 5 शेप आहेत तेच मी इथं कसे लावलेत बघा. 1 नंबरचा शेप मी इथं घेतलेला आहे, 2 नंबर आहे तो इथं घेतलेला आहे, 3 नंबर आहे तो इथं आहे, 4 नंबर इथं आहे, आणि आपल्या त्या रँगॅममधला 5 नंबरचा पीस मी इथं स्टिक केलेला आहे. अशा प्रकारे मला इथं कोणतं पिक्चर तयार केलेलं आहे, तर हाऊसचं आपलं एक छान पिक्चर तयार झालेलं आहे. तुम्ही असे हे 5 पीस घेऊन तुम्ही याच्याहीपेक्षा वेगवेगळे सुंदर असे डिझाईन्स तयार करा. आता या प्रकारे आपण हे पाहिलेले आहे. आता ह्या टँग्रामवरती आपण अशाही काही गोष्टी बघू शकतो की त्याच्यामधले किती कँडल्स तयार झालेले आहेत. तर बघा, 1, 2 आणि 3 त्या टँग्रॅममध्ये आपण किती टँगल्स तयार केले, 3 टँगल्स तयार केले. मग हे ट्रायंगल सगळे इक्वल इन लेंथ आहेत का बघा, 1 नंबरचा आणि 4 नंबरचा हे दोन ट्रायंगल इक्वल इन लेंथ आहे, पण हा 3 नंबरचा इक्वल आहे का यांच्यासोबत, नाही. तर हा काय आहे, मोठा आहे, हा बिग ट्रायंगल आहे. तसंच हाऊ मेनी स्क्वेअर्स आर देअर इन द ट्रायंगल. आता ह्या डायग्राममध्ये आपले किती स्क्वेअर तयार झालेले आहेत बघा, इथं स्क्वेअर आहे का, नाही. इथं ट्रायंगल झालेला आहे, हा क्वाड्रिलेटरल आहे, हा ट्रायंगल आहे, हा काय आहे, ट्रायंगल आहे. आता हा 5 नंबरचं काय करायचं आहे बघा, स्क्वेअर आहे, त्याच्या दोन साईज काय आहेत, इक्वली लेंथ आहे, त्यामुळे आपल्याला किती मिळालेले आहेत स्क्वेअर, 1 स्क्वेअर इथं मिळालेलं आहे. आता आपण यातले दोन कुठलेही ट्रायंगल एकत्र करून एक मोठा ट्रायंगल बनवू शकतो का, हे तुम्ही पेपर कट केल्यानंतर ट्राय करू. तसंच आईची दारासमोर टिपक्यांची रांगोळी घालते, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे भौमितिक आकार काढून ते वेगवेगळ्या कलरने कलर करण्याचा सराव करा. तसंच तशीच एखादी भौमितिक आकारांची रांगोळी तुम्ही काय करा, तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करा आणि ती सुंदर कलर त्याला करा.